once more, once more, once more. सामने बन रहा बेसी में बस्ती का अस्ती लो आगे ले मारो कभी गलती लो मैंने मौके पे बचाए गलती को इधर फायर हो गई तो गलती लो मैं बस्ती का अस्ती लो अमीर में हो गई गरीब जय शिवराय भावना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावना आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण वाय दिस कोलावरी एक्स अस्ती का बस्ती मी या ट्रेंडिंग सॉन्गवरती आजचा टेटेस्ट व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावना आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे टेटेस्ट व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर भावना आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावना तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण नसल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावना जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलर्ट मोशन ॲपमध्ये आपले बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकीपिक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला इथं अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय जे अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी इथं आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जाऊन आपल्याला तिथे एक इमेज घ्यायची आहे। इमेज घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेज असा लहान करून घ्यायचा आहे आणि एक नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन आपल्याला इमेज अशा पद्धतीने इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत तो इमेज वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये जायचं आहे, स्ट्रोक त्याचा ऑन करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं शॅडोमध्ये जायचं आहे, शॅडोचा पण आपल्याला तिथं ऑन करून घ्यायचा आहे आणि शॅडो आपल्याला अशा पद्धतीने वाढवून घ्यायचा आहे। त्यानंतर खाली यायचं आहे, तुम्हाला पोझिशन जे आहे ते तुम्हाला इथं एक्स आणि वाय दोन्ही पण 0 करून घ्यायचे आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। त्यानंतर आपल्या समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत। 2 पार्ट केल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे, पहिल्या पार्टवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं पेज कर्ल हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे। इफेक्ट सर्च करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं अशा पद्धतीने आपल्या इथं इमेज अशा पद्धतीने साईडला घेऊन जायचं आहे, पूर्ण असा साईडला घेऊन जायचं आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं एक प्लसचा टॅप द्यायचा आहे। त्यानंतर आपल्या समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, समोरच्या बीटपर्यंत थोडंसं समोर यायचं आहे इथपर्यंत आणि परत एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि पेज कर्ल जो इफेक्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने कमी करून घ्यायचा आहे, इथपर्यंत असा तो आपल्याला राहू द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर काय करायचं, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे, फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपण एक इथं टेक्स्ट PNG दिलेला आहे तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे। ॲड करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जायचं आहे आणि तो टेक्स्ट PNG आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर तिच्यावरती टच करायचा, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन आपल्याला थोडासा असा खाली घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडा तो झूम करून घ्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे, स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला त्या टेक्स्ट PNGला इफेक्ट द्यायचा आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं व्ह्यू वाढ हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे। इफेक्ट सर्च केल्यानंतर काय करायचं, आपल्याला त्याच्या स्टार्टिंगला एक प्लसचं की द्यायचं आहे, प्लसचं की दिल्यानंतर आपल्याला इथं 2.50 अशा पद्धतीने तिथं वाढवून घ्यायचं आहे। 2.50 वाढवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्या टेक्स्टच्या शेवटी जायचं आहे, परत एक प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्याला परत इथं 0.0 करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर इथं स्पेसिंगवरती आपल्याला टच करायचं आहे, स्पेसिंगवरती टच केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 20 आहे तर आपल्याला तिथं 3 0 करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं मॅग्नेटवरती टच करायचं आहे, मॅग्नेटवरती टच केल्यानंतर इथं 4 0 आहे तर इथं आपल्याला 2 0 करून घ्यायचं आहे।
त्यानंतर आपल्याला इथं बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्या टेक्स्टवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं गुशियन ब्लर हा इफेक्ट सर्च करून घ्यायचा आहे. सर्च करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं जेवढा आपला गुशियन ब्लर जो आहे तो आपल्याला इथं वाढवून, तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ते वाढून घेऊ शकता. त्यानंतर इथं प्लसचा टॅप द्यायचा आहे आणि आपल्या समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथं पण एक प्लसचा टॅप देऊन आपल्याला गुशियन ब्लर अशा पद्धतीने एकदम 0 करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं शिकीपिक द्यायचे. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला 1 नंबरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्या 1 नंबरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि आपला जो समोरचा इमेजचा जो पार्ट आहे त्याच्यावरती आपल्याला टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला जो स्टाईल आहे त्याचा डोळा जो आहे तो तिथं अप करून घ्यायचा आहे. अप करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. इथं 10.16 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे आपण एक व्हाईट शेप इमेज इथं दिलेला आहे, आपल्याला तो तिथं ॲड करून घ्यायचा आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तो आपल्याला तिथं लहान करून घ्यायचा आहे. बरोबर आपल्या इमेजच्या जेवढा आपला इमेज आहे तिथपर्यंत आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तो आपल्या इमेजच्या वरती ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला बीटच्या थोडंसं समोर यायचं आहे आणि तिथून तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो तिथं करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचा आहे आणि इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि परत आपल्याला तिथं पेस्ट लेअर करून द्यायची आहे. त्यानंतर परत आपल्याला त्याच्या समोरच्या बीटपर्यंत येऊन पेस्ट लेअर करून द्यायची आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.